परमपूज्य श्री इनामदार गुरुजींची गुरुवाणी दिनांक 23 जानेवारी। केवळ मलाच शरण ये। शरणागत होणे हे भक्ती, ज्ञान व कर्म या तिन्ही भक्ती प्रकाराचा प्राण आहे। सर्व भक्तीचे अत्यंत सुलभ, सोप्यात सोपे आणि सर्वात श्रेष्ठ असे साधन आहे। या शरणागत भक्तीमध्ये वंश, धर्म, गरीब, श्रीमंत, जात, पात, उच्च नीच, ज्ञानी, मूर्ख या भेदभावांचा मुळीच संभव नाही। कुणालाही, केव्हाही, कोठेही परमेश्वराला शरण जाता येते। एकदा परमेश्वराला शरण गेल्यावर लहान मुलाच्या रक्षणाचा भार जसा आईवर असतो, तद्वत या आत्मसमर्पणाने तो भार परमेश्वरावर सोपविला जातो। याची एक सुंदर अशी महाभारतातील कथा सांगतात। द्रौपदीने अभिमन्यूची बायको उत्तराला म्हणजेच स्वतःच्या सुनेला वेळोवेळी स्वानुभवावरून सांगितले होते की सर्व परिस्थितीत तू केवळ भगवान श्रीकृष्णालाच शरण जा। ते एकमेवच सर्वांचे पालक, रक्षक व वाली आहेत। त्यांच्या उदार व दयाशील वृत्तीला सीमाच नाही। तर एकदा काय झाले, गुरु द्रोणाचा मुलगा अश्वत्थामा यांनी विचार केला की पांडवांनी माझा अपमान केला, तेव्हा याचा बदला घेतला पाहिजे। म्हणून त्यांनी उत्तराच्या गर्भावर ब्रह्मास्त्र सोडले। हेतू हा की त्यामुळे पांडव निवंश व्हावे। पण दुष्ट हेतूने केलेले कुठलेही कार्य कधीही सफल होत नाही। या न्यायाप्रमाणे उत्तराने आपल्या सासूचा उपदेश ध्यानात घेऊन त्याचप्रमाणे कृष्ण परमात्म्याचे ध्यान, स्मरण, चिंतन सुरू केले असल्याकारणाने अचानक आलेल्या या संकटाने जरी ती थोडी घाबरली तरी तिचे चित्र विचलित झाले नाही, कारण द्रौपदीनेच तिला त्यावर उपाय सांगून ठेवला होता। त्यामुळे क्षणाचाही विलंब न लावता ती श्रीकृष्ण परमात्म्याला शरण गेली। खरे तर भगवंत गर्भातील सर्व जीवांचे रक्षण करीतच असतो, कारण तेथील प्रत्येक जीव हात जोडून भगवंताचेच स्मरण करीत असतो आणि गर्भातून बाहेर आल्यावर हे जोडलेले हात विलग होऊन भगवंताचे त्याला विस्मरण होते। तरी देखील भगवंत त्यांच्या पाठी उभे राहतातच, कारण भगवंत सर्वांचा आहे। उत्तरा शरणार्थी होताच भगवंताने आपल्या सुदर्शन चक्राने त्या ब्रह्मास्त्राचे निवारण करून उत्तराच्या गर्भाचे रक्षण केले आहे। असे असते भक्तीचे सामर्थ्य। म्हणून स्वतः परमेश्वरच आपली चिंता वाहून आपली सर्व काळी रक्षा करण्यासाठी म्हणतात की मामेकम शरणम व्रज। गुरु महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ प्रभाकर स्वामी महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ राजाधिराज सद्गुरुनाथ इनामदार गुरुजी की जय। जय जय रघुवीर समर्थ गुरु यशोदा माई की जय। जय जय